नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठा विद्याप्रसारक समाजाचे के आर्ट्स, पीएच कॉमर्स, एम सायन्स अर्थात KTHM महाविद्यालय नाशिक विभाग वाणिज्य द्वितीय वर्ष वाणिज्य मी सहाय्यक प्राध्यापिका कांचन सुरेश शेटे तुम्हा सर्वांचे KTHM ई-लर्निंग या प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. मित्रांनो, आज आपण व्यावसायिक उद्योजकता 1 या विषयातील तिसऱ्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. ते म्हणजे सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमता आणि नवनिर्मिती. याआधी आपण दुसरे प्रकरण यावर चर्चा केली होती, ते म्हणजे नवयुग उद्योजक किंवा नवीन युग उद्योजक किंवा इंटरनेट उद्योजक. आणि आज आपण या प्रकरणामध्ये सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमता याचा अर्थ, व्याख्या, तसेच सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमतेची प्रक्रिया, त्याचबरोबर सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमतेची तंत्रे आणि शेवटी सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमतेची साधने या सर्व मुद्द्यांचा आपण सविस्तर या लेक्चरमध्ये अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण या प्रकरणाची थोडक्यात प्रस्तावना बघूया. मित्रांनो, सर्जनशीलता ही नाविन्याशी निगडीत आहे. कल्पकता, उपक्रमशीलता, तर्कसंगतता, वेगळा विचार करण्याची वृत्ती यामुळे अस्तित्वात असलेल्या प्रक्रियेपेक्षा पूर्णपणे नवीन गोष्टीची निर्मिती करणे म्हणजे सर्जनशील विचारातून कृती करणे होय. तसेच नवीन शोध, नाविन्यपूर्ण वस्तू, जुन्यांमध्ये सुधारणा व आधुनिकता आणणे, जसे लँडलाईन फोनच्या शोधा पुढे जाऊन मल्टीपर्पज मोबाईल ही यातील एक सर्जनशील कृती होय. वेगळे लेखन, आधुनिक विचारांची साहित्यकृती ही सुद्धा एक सर्जनशीलता होय. खरे तर नेहमीपेक्षा वेगळा विचार करण्याच्या प्रवृत्तीस सर्जनशीलता म्हणतात. नाविन्याचा शोध हा त्याचाच एक भाग आहे. रूढ पद्धतीपेक्षा वेगळ्या रीतीने एखाद्या स्थितीचा अथवा समस्येचा विचार करण्यास प्रवृत्त होणे म्हणजे सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमता होय. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत हा त्यातूनच सुचवलेला आहे. परस्पर संबंधाशी चिंतन म्हणजे असे चिंतन जे काहीतरी नवीन, उपयुक्त व असाधारण निर्माण करते. आजपर्यंत अस्तित्वात नसलेली एखादी गोष्ट जेव्हा एखादी व्यक्ती शोधून काढते तेव्हा सर्जनशीलता दिसून येते. सर्जनशीलता ही साध्या गोष्टी, किरकोळ बाबींमध्ये सुद्धा आणता येते. घराची सजावट, गणेशोत्सवाच्या वेळची रोषणाई, ड्रेसची फॅशन, विणकाम, तसेच भरतकाम, नवीन नवीन पदार्थ बनविणे ही सुद्धा एक प्रकारची सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमता होय. उद्योजकता सर्जनशीलतेतून पुढे जातो. आज टेलिफोन, मोबाईल, TV, संगणक, इंटरनेट ही सर्व सर्जनशील विचार व शोधबुद्धीने केलेल्या कृतीचे फलित होय. सायकल ते विमान ही वाहतुकीची साधने सुद्धा त्याचाच एक परिपाक होय. आज आधुनिक सोयी सुविधा, साधने, अगदी गॅस, फ्रीज, मिक्सरपासून ते कारखान्यातील यंत्रसामग्रीपर्यंत यामुळे मानवी जीवन सुखकर होत आहे. ते सर्जनशीलतेतून किंवा निर्मिती क्षमतेतून उपलब्ध झाले आहे. सर्जनशीलता हे उद्योजकाचे एक खास वैशिष्ट्य आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये कमी अधिक प्रमाणात सर्जनशीलता असते. या क्षमतेचा परिणामकारक वापरासाठी प्रशिक्षणाच्या सुविधा आहेत. सर्जनशील ही फक्त हुशार, खास लोकांमध्येच असते अशी अनेकांची धारणा असते. त्यामुळे आपले त्याकडे दुर्लक्ष होते. परंतु सर्जनशीलता प्रत्येकामध्ये असते किंवा प्रत्येकामध्ये निर्मिती क्षमता असते. काहीतरी नवीन निर्माण करण्याची प्रत्येकामध्ये जिद्द असते किंवा आवड असते. दैनंदिन काम अधिक चांगल्या प्रकारे करण्यासाठी त्याचा वापर करता येतो. यानंतर आपण सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमतेचा अर्थ बघूया. 2 तज्ज्ञांच्या व्याख्या आपल्याकडे आहेत. त्या व्याख्यांचा आपण विचार करूया. त्यामध्ये पहिली डॉक्टर लीला यांची एक व्याख्या आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कल्पकता, उपक्रमशीलता आणि वेगळा विचार करण्याच्या वृत्तीमधून बाहेर पडणाऱ्या नाविन्यपूर्ण बदलाला सर्जनशीलता म्हणतात. त्यानंतर बॅरन यांची व्याख्या आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार नवीन, उपयुक्त, सुसंबद्ध, किफायतशीर व मौल्यवान शोध म्हणजे सर्जनशीलता होय. मित्रांनो, यानंतर आपण सर्जनशीलतेची किंवा निर्मिती क्षमतेची प्रक्रिया जी आहे ती बघूया. त्यामध्ये 5 मुद्दे दिलेले आहे. त्यामध्ये पहिली प्रक्रिया किंवा पहिला मुद्दा आहे तो म्हणजे
तयारी. पहिल्या तयारीच्या पायरीमध्ये तुम्हाला उत्साहित करणारी कोणती गोष्ट आहे याचा विचार करावा लागतो. सर्जनशीलतेचा आरंभ करण्यापूर्वी समस्येचे पूर्ण आकलन होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण माहिती तुमच्याकडे असणे अपेक्षित आहे. विविध पर्यायाचा विचार, कोणता पर्याय कायदेशीर होईल याचा विचार करावा लागतो. म्हणजेच विविध पर्यायांमधून कोणता पर्याय तुमच्यासाठी योग्य ठरेल याचा विचार तुम्हाला करावा लागतो. तयारीच्या पायरीमध्ये समस्या सोडविण्यासाठी माहिती गोळा करणे, योग्य जागेची निवड व योग्य वातावरणाची आवश्यकता असते. योजनेच्या अचूकतेसाठी वाचन, विचार मंथन, लोकांशी विचार विनिमय गरजेचा असतो. तसेच योजनेच्या अंमलबजावणीचा कालावधी निश्चित करावा लागतो, तर योजना फलद्रुत होऊ शकते. यानंतर दुसरी पायरी आहे किंवा दुसरी प्रक्रिया आहे ती म्हणजे उद्योग. मित्रांनो, सर्जनशील किंवा निर्मिती क्षमता प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यात जागृत मनाकडून होणारे सर्जनशील विचारसरणीचे कार्य बेसावध मनाकडून केले जाते. हा असा टप्पा असतो की ज्यामध्ये समस्या पूर्णपणे बाजूला ठेवली जाते आणि त्यावर जाणीवपूर्वक कोणतेही कार्य केले जात नाही. या टप्प्याचा कालावधी मोठ्या प्रमाणात भिन्न भिन्न असू शकतो. तो काही दिवस, आठवडे, महिने किंवा वर्षे एवढा असू शकतो. विविध कल्पना मनात येतात, सर्वच कल्पना स्मरणात राहतात असे नाही. म्हणून या काळात विविध कल्पना लिहून ठेवणे आवश्यक आहे. विविध कल्पनांमधील तर्कसंगतपणा तिसऱ्या टप्प्यात विचारात घेता येईल. या टप्प्यात बेसावध मन प्रबळ ठरते. समस्या सोडविण्यासाठी बेसावध मन अनेक प्रकारे विश्लेषण करू शकते. मानसिक अडथळ्यांमुळे सावध मन हे करण्यास असमर्थ असते. सर्जनशील विचारवंतांच्या मनात नेहमी ह्या कल्पना घोळत असतात. गणिती, शोधक, उद्योजक, कवी, शास्त्रज्ञ, कलाकार इत्यादींना त्यांच्या समस्येवर उपाय दैनंदिन क्रिया पार पाडतानाच सुचतात. यानंतर तिसरी पायरी किंवा तिसरी प्रक्रिया आहे ती म्हणजे अंतर्दृष्टी. मित्रांनो, बेसावध मनात समस्या सोडविण्याचे अनेक पर्याय घोळत असतात, हे आधीच आपण सांगितले. खूप विचार केल्यानंतर समस्येचा उपाय स्पष्ट होतो, मात्र त्यासाठी नेहमी प्रयत्नवादी, जागृत व सकारात्मक असणे आवश्यक आहे. प्राथमिक टप्प्यात कल्पना अतिशय धूसर असतात. त्या समजून घेण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर कल्पना करणे व त्यातून उत्कृष्ट कल्पनेची निवड करणे अधिक चांगले असते. त्यानंतर पुढची प्रक्रिया आहे ती म्हणजे मूल्यमापन. या टप्प्यावर समस्येवरील विविध उपायांचे मूल्यमापन केले जाते. विविध उपाय तपशीलवार मांडून निरीक्षणाद्वारे त्यामध्ये तुलना करता येते. त्यावरून उत्कृष्ट पर्याय कोणता हे ठरविता येते. उत्कृष्ट पर्यायाची निवड करताना जोखीम, व्यवहार्यता आणि पूर्वानुभव यांची सांगड घालावी लागते. सर्जनशील विचारवंतांच्या डोक्यात अनेक कल्पना असतात, त्या सर्वच वेळी त्याबरोबरच असतात असे नाही. म्हणून योग्य पर्याय निवडणे हे टप्प्यावर अवघड काम आहे. जेम्स टेलर यांच्या मते या कल्पना विश्वास मित्रासमवेत चर्चा केली पाहिजे. इतरांची मतेही विचारात घेऊन आपण योग्य पर्यायापर्यंत पोहोचू शकतो. यानंतर शेवटचा टप्पा आहे निर्मिती क्षमतेचा किंवा सर्जनशीलतेचा, तो म्हणजे विस्तार. प्रत्यक्ष कृतीच्या दृष्टीने हा टप्पा अतिशय महत्त्वाचा आहे. प्रसिद्ध शास्त्रज्ञ एडिसन म्हणतात, कोणतेही नवीन कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी 1% प्रेरणा आणि 99% प्रयत्न हवे असतात. ज्याप्रमाणे एखाद्या गाण्याचे उत्कृष्ट सादरीकरण होण्यासाठी ते लिहून काढले जाते, त्याचे कथानक समजून घेतले जाते, सादरीकरणातील त्रुटी दूर करण्यासाठी अनेकदा प्रयत्न करून अंतिम सादरीकरण केले जाते, याप्रमाणे कोणत्याही नवकल्पनेचे परिणाम चांगले देण्यासाठी कल्पनेचा विस्तार करून कल्पना प्रत्यक्ष कृतीमध्ये आणावी लागते. एखादी कल्पना खूप दिवस आपण मनात ठेवली, विचार केला, मात्र ती प्रत्यक्षात आणली नाही तर तिचा काहीच उपयोग होत नाही. त्यासाठी कोणतीही कल्पना प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्यासाठी हा अंतिम टप्पा महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला अनेक अडचणी येतील, यंत्रणा उभी करावी लागेल, परंतु कल्पना प्रत्यक्षात आल्यानंतरचे समाधान खूप मोठे असते. यानंतर आपण मित्रांनो सर्जनशीलतेची तंत्रे बघूया. यामध्ये पहिलं तंत्र आहे ते म्हणजे विचार मंथन. मित्रांनो, सर्जनशीलता तंत्र ही कला किंवा विज्ञानातील
रचनात्मक क्रियांना प्रोत्साहित करण्याची पद्धती आहे. यामध्ये कल्पनेच्या विविध पैलूंवर लक्ष केंद्रित केले जाते. सकारात्मक वातावरणात होणारे बदल, अंमलबजावणीतील संभाव्य अडचणी मात करण्यासाठी विचारमंथन केले जाते. मूलभूत माहितीच्या आधारावर व्यक्तीला विविध कल्पना सुचतात. या कल्पनाची चिकित्सा करून त्यातील चांगले वाईट बाबी विचारात घेऊन त्यातून योग्य त्याची निवड केली जाते. व्यक्तीला सुचलेल्या असंख्य कल्पनांमधून प्रत्यक्ष अंमलबजावणी करता येण्यास योग्य कल्पना निवडण्यासाठी विचारमंथन करावे लागते व योग्य कल्पना अंमलबजावणीसाठी निवडली जाते. सर्जनशीलतेच्या या तंत्रामध्ये आपणाला जेव्हा विविध समस्या येतात तेव्हाच त्या सोडवण्यासाठी काहीतरी वेगळे करण्याची कल्पना व्यक्तीची सुचते. त्यासाठी आपणाला आधी अडचणी, प्रश्न किंवा समस्या शोधता आल्या पाहिजे. येणाऱ्या समस्या सोडविण्यासाठी व्यक्ती विविध कल्पना मांडतो. कल्पना या असंख्य असतात, मात्र एखादी कल्पना प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्यासाठी येणाऱ्या अडचणी, योजनेचे गुणदोष याविषयी विचारमंथन झाल्याशिवाय, सहकार्यांशी चर्चा केल्याशिवाय अचूक कल्पना स्वीकारता येत नाही. सर्जनशीलतेचं दुसरं तंत्र आहे ते म्हणजे नकारात्मक विचार. सर्जनशीलतेच्या या तंत्रामध्ये कल्पनेच्या नकारात्मक गोष्टीवर लक्ष केंद्रित केले जाते. कोणतीही नवकल्पना प्रत्यक्ष कृतीमध्ये आणताना कोणत्या अडचणी येऊ शकतात याचा विचार केला जातो. येणाऱ्या अडथळ्यांचा विचार केल्याशिवाय त्या सोडविण्यासाठी मार्ग शोधता येत नाही. यासाठी कल्पनेच्या वाईट बाबींचा विचार करणे व त्या चांगल्या समाधानात कसे रूपांतर करता येईल याचा विचार करणे, प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणे अपेक्षित असते. यानंतर पुढचं तंत्र आहे ते म्हणजे अंतर्दृष्टी. मित्रांनो, सर्जनशीलतेमध्ये एखादी कल्पना प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्याची योजना व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होणे, योजनेच्या एक पैलूचा विचार करून तो अनुभवला जातो. ही व्यक्तिगत पद्धत आहे, परंतु आपण ही योजना आपल्या मित्रांसमवेत चर्चा करून बोर्डवर मांडून एकमेकांच्या विचारातून प्रत्यक्ष कृतीपर्यंत पोहोचता येते. सातत्याने प्रयोगशील राहिल्यानंतरच आपल्या मनामध्ये असणारी कल्पना अचूकरित्या साकारता येईल. यानंतर पुढचं तंत्र आहे ते म्हणजे प्रतिमा तयार करणे. एखादी कल्पना मूर्त स्वरूपात आणण्यासाठी प्रतिमा संकल्पना विकसित केली जाते. प्रतिमाबाबत सहकार्यांशी चर्चा केली जाते. त्यांच्या कल्पनांचा विचार स्वीकार केला जातो. कोणतीही कल्पना अचूकरित्या साकारण्यासाठी योग्य प्रतिमा निर्माण होणे आवश्यक आहे. समस्या सोडवण्यासाठी उपयुक्तता, आकर्षकता प्रतिमेमध्ये असणे आवश्यक असते. पाचवं तंत्र आहे ते म्हणजे समस्या निराकरण. मित्रांनो, समस्या म्हणजे एखादी अडचणीची परिस्थिती किंवा आपल्याला जे उद्दिष्ट साध्य करायचे आहे त्याच्या मार्गातील अडथळे होय. या समस्या किंवा अडचणीची सोडवणूक आणि त्या अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता नवकल्पनेत असणे आवश्यक आहे. समस्या गुंतागुंतीची असेल तर तिच्या विविध पैलूंचा अभ्यास करावा लागतो. प्रत्येक उपप्रश्नांचा विचार करून आपण योग्य कल्पनेपर्यंत पोहोचू शकतो. म्हणून कोणत्याही नवकल्पनेचा संघटनेच्या समस्येचे निराकरण करण्याची क्षमता असली पाहिजे. आणि शेवटचं तंत्र आहे ते म्हणजे प्रकल्प व्यवस्थापन. मित्रांनो, व्यवस्थापनामध्ये कोणतीही योजना प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्यासाठी संघटना उभी केली जाते. एखादी कल्पना कितीही चांगली असली तरी ती प्रत्यक्षात येत नाही तोपर्यंत ती कोणाच्याच उपयोगाची नसते. एखादी कल्पना मूर्त स्वरूपात आणण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. प्रकल्प व्यवस्थापनात योजना राबविण्यासाठी येणारा खर्च, तंत्रज्ञान, जागा, मनुष्यबळ, उपयोगिता व परिणाम यांचा विचार करावा लागतो. तरच ती कल्पना यशस्वीपणे कृतीमध्ये आणता येते. या सर्व विविध तंत्रांचा अवलंब करून कोणतीही नवकल्पना चांगल्या वाईट बाबींचा विचार करून, सहकार्यांशी चर्चा करून, विचारमंथनातून अचूकरित्या प्रत्यक्ष कृतीमध्ये आणता येते. यानंतर आपण सर्जनशीलतेची साधने बघूया. यामध्ये विविध साधने दिलेली आहेत. त्यामध्ये पहिलं साधन आहे की कोणतेही कार्य करताना ते करणे शक्य आहे असा विश्वास मनात बाळगा. मित्रांनो, एखादी गोष्ट करता येण्याजोगी आहे याचा विश्वास मनात असेल तर मन त्याचे मार्ग शोधून काढते. एखाद्या समस्येवर समाधान आहे यावर विश्वास ठेवलात तर ते शोधून काढण्याचा मार्ग सापडतो.
हे यशस्वी होणार नाही, हे करणे अशक्य आहे, त्याचा प्रयत्न करण्यात देखील काही अर्थ नाही, अशक्य हे शब्दच तुमच्या विचारांच्या आणि बोलण्याच्या शब्दकोशांमधून काढून टाका. त्यानंतर दुसरं साधन आहे ते म्हणजे परंपरेमुळे तुमचे विचार अधू होऊ देऊ नका. मित्रांनो, नव्या कल्पनांचा स्वीकार करा, प्रयोगशील राहा, नव्या वाटा शोधा, करत असलेल्या प्रत्येक कामात प्रगतशील राहण्याचा प्रयत्न करा. यानंतर पुढचं साधन आहे मी अधिक चांगले काम करू शकेन असं स्वतःला नियमित विचारा. मित्रांनो, स्वयंसुधारणेला मर्यादा असत नाही. मी अधिक चांगले काम करू शकेन असं स्वतःला विचारलं तर चांगली उत्तरे मिळतील. प्रयोग करून पहा आणि अनुभव घ्या. यानंतर पुढचं तंत्र आहे मी अधिक काम कसं करू शकेन असा प्रश्न स्वतःला विचारला तर तुमचं मन तुमच्या इतर कामकाजाला लागणाऱ्या वेळ व श्रमात हुशारीने काटछाट करण्याचे मार्ग शोधण्याच्या कामाला लागेल. क्षमता ही मनाची एक अवस्था आहे. तुम्ही जे करता आहात ते अधिक चांगले करा, म्हणजे तुमच्या कामाचा दर्जा वाढवा आणि तुमच्या कामाचे मोजमाप वाढवा. या दोन्ही गोष्टींच्या संयोगामध्येच यशाचे गमक आहे. यानंतर पुढचं साधन आहे सर्जनशीलतेचं, ते म्हणजे प्रश्न विचारण्याचा व दुसऱ्यांचे बोलणे ऐकून घेण्याचा सराव करा. त्यामुळे योग्य निर्णय घेण्यासाठीचा कच्चा माल तुम्हाला प्राप्त होईल. मोठी माणसं जास्त ऐकतात, छोटी माणसं जास्त बोलतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर शेवटचं साधन आहे ते म्हणजे तुमच्या मनाची क्षमता वाढवा किंवा उत्तेजन प्राप्त करा. तुम्हाला नव्या कल्पना आणि काम करण्याचे नवे मार्ग शोधून काढण्यात मदत करू शकणाऱ्या लोकांशी मैत्री करा. विविध कार्यक्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील लोकांमध्ये सहभागी व्हा, म्हणजे तुमच्या कल्पना प्रत्यक्षात येतील. थोडक्यात सर्जनशीलता काही विशिष्ट विषयांसाठीच आवश्यक असतात किंवा अतिबुद्धिमान लोकांपुरतेच ते मर्यादित असतात असे मुळीच नाही. मित्रांनो, कोणतीही गोष्ट करण्याच्या नवनवीन आणि सुधारित पद्धती शोधून काढणे म्हणजे सर्जनशीलता किंवा निर्मिती क्षमता होय. घर, ऑफिस, समाज अशा कोणत्याही ठिकाणी यश मिळवायचे असेल तर अधिक चांगल्या पद्धतीने काम कसे होऊ शकेल याचे मार्ग शोधून काढणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आज आपण सर्जनशीलतेचा किंवा निर्मिती क्षमतेचा अर्थ, व्याख्या, त्याची प्रक्रिया तसेच सर्जनशीलतेची तंत्रे आणि साधने या सर्वांचा विचार केला. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.